खरं तर ज्या पद्धतीनं गेल्या काही वर्षांपासून मनसेला सातत्यानं डिवचण्याचं काम, मनसेवर सातत्यानं टीका करण्याचं काम संजय राऊत करत होते, सुषमाताई अंधारे करत होते, आदित्य ठाकरे करत होते, उद्धवजी ठाकरे करत होते. आदित्यजी ठाकरे तर असं म्हणाले होते की जो पक्ष संपलेला आहे त्याच्यावर मी बोलणार नाही. सुषमाताई अंधारे असं म्हणाल्या होत्या, राज ठाकरे यू आर नॉट माय टाइम. अशा पद्धती जाहीर सभेमध्ये ज्यांनी अशा पद्धतीचे शब्द वापरले होते. संजय राऊत, तुम्ही सामनाच्या अग्रलेखातून राज ठाकरे यांच्याबद्दल काय काय शब्द वापरले होते, राज ठाकरे यांना कशा पद्धतीनं शिवीगाळ केली होती हे संजय राऊत विसरलेले आहेत. पण नियतीचा खेळ असा असतो की त्या संजय राऊतांना शिवतीर्थावर जावं लागतं, राज ठाकरे यांचे उंबरठे झिजवावे लागतात, कारण त्यांच्यासाठी ती अस्तित्वाची लढाई आहे. संजय राऊत कितीही म्हणत असतील तरी हे विचारांची लढाई आहे, तर ही विचारांची लढाई नाही, तर ही खुर्चीसाठीची लढाई आहे. खुर्ची मिळावी याचसाठी उद्धवजी ठाकरे राज ठाकरे यांना सोबत घेत आहेत. माझी राज ठाकरे यांना देखील विनंती आहे की उद्धवजी ठाकरे यांचा स्वभाव वापरा आणि फेकून द्या अशाच पद्धतीनं आहे. उद्धवजी ठाकरे हे पाठीमध्ये खंजीर खुपसण्यामध्ये अतिशय एक्सपर्ट आहेत. 2019ला भारतीय जनता पार्टी सोबत त्यांनी युती केली, आमच्यासोबत युतीमध्ये लढले आणि ऐन वेळेला मुख्यमंत्री पदासाठी भारतीय जनता पार्टीच्या पाठीत खंजीर खुपसला आणि काँग्रेस राष्ट्रवादी सोबत जाऊन बसले. राज ठाकरे यांनी देखील सावध राहिलं पाहिजे. उद्या तुमच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्यासाठी देखील उद्धवजी आणि संजय राऊत मागे पुढे पाहणार नाहीत. याआधी 2008 मध्ये राज ठाकरे यांच्या पाठीत खंजीर खुपसून त्यांना घराबाहेर काढण्याचं काम उभाटा गटानं संजय राऊत आणि उद्धवजी ठाकरे यांनी केलं होतं. याचा विसर मनसेला आणि राज ठाकरे यांना नक्कीच पडला नसेल.